मी भाग्यश्री ढोंगे, VKB मराठी न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करते. बघूया आजच्या ठळक घडामोडी. नागपूर शहर काँग्रेस अध्यक्षपदासाठी लॉबिंग, वंजारी गुडधे पांडव यांच्या नावाची केली जात आहे चर्चा. मनसे नेते संदीप देशपांडे यांचा केंद्र सरकारवर हल्ला बोल, प्रत्येकाला संरक्षण देणे शक्य नसेल तर बंदुका तरी द्या असे संदीप देशपांडे यांचे मत. आणि हत्येचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींना पोलिसांची अटक, फिर्यादीचा मेयो रुग्णालयात उपचार सुरू. सविस्तर वृत्त. आमदार विकास ठाकरे यांनी नागपूर शहर अध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय तर राजेंद्र मुळक यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देताच या पदासाठी काँग्रेस नेत्यांनी लॉबिंग सुरू केली आहे. शहर अध्यक्षपदासाठी आमदार अभिजित वंजारी, ज्येष्ठ नगरसेवक प्रफुल्ल गुर्दे आणि दक्षिण नागपूर विधानसभेत काँग्रेसच्या तिकिटावर लढलेले गिरीश पांडव यांची नावे चर्चेत आहे. यापैकी आमदार अभिजित वंजारी हे काँग्रेस प्रदेशाध्यक्षांच्या जवळचे आहे, तसेच त्यांना मुत्तेमवार गटाचेही समर्थन असल्याने त्यांच्या नावावर सकारात्मक विचार होण्याचे सूत्राकडून सांगण्यात आले आहे. उदयपूरच्या चिंतन शिबिरात एक व्यक्ती एक पदची सर्वप्रथम अंमलबजावणी करीत काँग्रेसचे कार्याध्यक्ष नसीम खान यांनी प्रचार समितीच्या पदाचा राजीनामा दिला होता. उदयपूरच्या ठरावाची चर्चा शिर्डी येथील नवसंकल्प सभेत झाली. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राज्यभरातील काँग्रेस नेत्यांना याची अंमलबजावणी करण्याचे आवाहन केले. राजेंद्र मुळक आपली पहिली टर्म 2017 8 महिने तर ऑगस्ट 2018 दुसऱ्यांदा अध्यक्षपदी विराजमान झाले. गिरीश पांडव यांच्यासाठी पालकमंत्री नितीन राऊत यांच्याकडून लॉबिंग सुरू असल्याची माहिती आहे. दुसरीकडे प्रफुल्ल गुडधे यांच्यासाठी क्रीडा मंत्री सुनील केदार यांच्याकडून जोर लावण्यात येत आहे. या गुंतागुंतीमध्ये कोणत्या गटाकडे अध्यक्षपद जाईल याकडे कार्यकर्त्यांचे लक्ष लागून आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता दिवसरात्र काम करणाऱ्या नागपुरातील पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांच्या हक्काचा 6वा वेतन आयोगाचा DCPS मध्ये जमा असलेले पैसे व्याजासह 31 मार्च 2022 पूर्वी देण्यात यावे असे शासनाचे आदेश असताना नागपुरातील जवळपास 1600 पोलीस कर्मचाऱ्यांना हे पैसे मिळाले नसल्याची गंभीर बाब पुढे आली आहे. 6वे वेतन आयोग लागल्यावर 2006 ते 2009 पर्यंतचा वाढीव पगार सरकारने DCPS मध्ये जमा केला होता. हा पैसा मार्च 2022 व्याजासह कर्मचाऱ्यांना परत करावा असे शासनाने आदेश दिले, परंतु नागपूर पोलीस अधीक्षक कार्यालयातील लिपिकांच्या दुर्लक्षितेपणामुळे आतापर्यंत पोलीस कर्मचाऱ्यांना 6व्या वेतन आयोगाचा जमा केलेला पैसा मिळाला नाही. 1 जानेवारी 2006 ते 31 मार्च 2009 पर्यंतच्या कालावधीत 6व्या वेतन आयोगाच्या थकबाकीची रक्कम त्यांच्या नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन खात्यात जमा करण्याचे निर्देश देण्यात आले होते, परंतु अजूनही 1500 ते 1600 कर्मचाऱ्यांना हा पगार मिळाला नसल्याची खळबळजनक बाब पुढे आली आहे. VKB न्यूजसाठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह वैदही चव्हाण यांची रिपोर्ट. राज्यभरातील दुकाने व इतर आस्थापनेवरील पाट्या या मराठी असणे बंधनकारक असल्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. त्यानुसार राज्यभरातील दुकानदारांना 31 मे पर्यंत मुदत देण्यात आली होती, मात्र आता मुदत उलटूनही नाशिकमधील जवळपास 80% पाट्या अद्यापही इंग्रजीत असल्याचे आढळून आले. त्यामुळे राज्य सरकारच्या मराठी पाट्या लावण्याच्या निर्णयाला दुकानदारांनी खो दिलाय. राज्यातील सर्व दुकाने अस्थापनावरील नामफलक मराठी भाषेत आणि ठळकपणे लिहिण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतल्यानंतर त्यासाठी 31 मे ही मुदत संपली असून शहरातील 80% दुकानांवर इंग्रजी भाषेतच फलक आहेत. विशेष म्हणजे नोटीस मिळाल्यानंतर 5 दिवसात फलक बदला या सूचनेकडे दुकानदाराने दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. यापूर्वी 2018 निर्णयानुसार 10 किंवा 10 पेक्षा जास्त कामगार असलेल्या दुकानांवर मराठी पाट्या असणे बंधनकारक होते, मात्र नव्या नियमानुसार कर्मचाऱ्यांची संख्या कितीही असली तरी फलक मराठी भाषेतच असावे असे बंधनकारक करण्यात आले आहे. राज्य सरकारने दिलेल्या अधिसूचनेत म्हटले आहे की दुकाने अस्थापना चालकांनी स्वतःहून तात्काळ मराठी नामफलक लावणे बंधनकारक झाले आहे. या अधिसूचनेनुसार नामफलकात मराठी टंक सर्वात मोठा असावा, इतर भाषेपेक्षा तो कमी असता कामा नये. मद्यविक्री दुकानांच्या नामफलकावर कुठेही गडकिल्ले महनीय व्यक्तीचे नाव लिहिता येणार नाही असे या अधिसूचनेत स्पष्ट केले आहे. तर नाशिक शहरात जवळपास 150,000 नोंदणीकृत
नोंदणीकृत दुकाने व अस्थापना जिल्ह्यात ही संख्या 2,50,000 आहे. आतापर्यंत 1,500 दुकानांची तपासणी करण्यात आली असून अनियमिततेमुळे 187 अस्थापनांना नोटिसा देण्यात आल्या आहेत. काश्मीरमध्ये काश्मीरी पंडितांच्या हत्यांचे सत्र सुरूच आहेत. याबाबत संदीप देशपांडे यांनी सरकारकडे तेथील हिंदूंना बंदुकांचे परवाने द्या अशी मागणी केली आहे. केंद्र सरकारवर याबाबत ट्विट केलाय. याबाबत बोलताना संदीप देशपांडे यांनी मत व्यक्त केलंय. त्या ठिकाणी हिंदूंना टार्गेट करण्यात येत आहे, त्यांना गोळ्या घालण्यात येत आहेत, तर हिंदूंनी फक्त बघत बसायचं का असा सवाल केलाय. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी उपस्थित केलाय. हिंदूंना स्वरक्षणाचा अधिकार नाही का? हिंदूंना मारणाऱ्याकडे विना परवान्याचे शस्त्र असतील तर आम्हाला बंदुका आणि परवाने द्या. स्वरक्षण करण्याचा अधिकार प्रत्येकाला घटनेने दिलेला आहे. प्रत्येकाला संरक्षण देणे केंद्र सरकारला शक्य नसेल तर बंदुका तरी द्या, की प्रत्येक वेळी हिंदूंनी काय गोळ्याच का खायच्या, असे विधान मनसे नेते संदीप देशपांडे यांनी कल्याण पश्चिम परिसरात केले. द्यायलाच पाहिजे, म्हणजे दरवेळेला येणार आणि हिंदू समाजाला टार्गेट करणार, त्यांच्यावर गोळ्या घातल्या जाणार आणि हिंदू समाजाने काय फक्त बघत बसायचं का? आम्हाला हिंदूंना सगळ्यांना स्वसंरक्षणाचा अधिकार नाही आहे का? जर त्यांच्याकडे बिना परवान्याच्या बंदुका असतील तर आम्हाला परवाने द्याव्यात केंद्र सरकारने तिकडे हिंदूंना. निदान स्वसंरक्षण तरी करायचा अधिकार प्रत्येकाला घटनांनी दिलेला आहे ना. मग स्वसंरक्षणासाठी जर प्रत्येकाला संरक्षण देणं केंद्र सरकारला शक्य नसेल तर बंदुका तरी द्या. निदान हिंदू स्वसंरक्षण तरी करतील, प्रत्येक वेळा काय गोळ्याच खायच्या का हिंदूंनी? स्मार्ट सिटीकडे वाटचाल करत असलेल्या नागपूर शहरातील वाडी परिसरात नागरिकांना गढूळ आणि अळ्यायुक्त पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. या संदर्भातील तक्रारी अनेक वेळा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे करूनही समस्या जैसे थे असल्यामुळे प्राधिकरणाच्या कार्यक्षमतेवर नागरिकांनी प्रश्न उपस्थित केलाय. एकीकडे शहरात सिमेंट रस्त्यांचे जाळे निर्माण होत आहे तर दुसरीकडे मेट्रो प्रकल्पाच्या प्रगतीमुळे शहराचे नाव देशपातळीवर घेण्यात येत आहे. मात्र पाण्यासारखी मूलभूत सुविधा देण्यात उपराजधानीतील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अपयशी ठरत असल्याचे दिसून येत आहे. गेले अनेक दिवस नागपूर अमरावती महामार्गालगत वसलेल्या वाडी शहरातील अनेक वस्त्यांमध्ये फक्त दूषितच नव्हे तर आरोग्यास अत्यंत अपायकारक असे जंत आणि अळ्यामिश्रित पाण्याचा पुरवठा होत आहे. ॲटॉमिक एनर्जी डेपो रोडवर वसलेल्या लाईफस्टाईल टाऊनशिप लेकव्ह्यू अपार्टमेंट आणि त्यालगतच्या आंबेडकर नगरात गेले अनेक दिवस पिण्याचे पाणी दूषित, मळकट आणि नारूसारखे जंत असलेलं येत आहे. अशी स्थिती रमाबाई चौक, पंचशील चौक आणि सम्राट चौकच्या अवतीभवती वसलेल्या घरांची आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहे. दूषित आणि किडलेल्या पाण्यामुळे हजारो नागरिकांच्या आरोग्याचा अत्यंत गंभीर प्रश्नही निर्माण झाला आहे. या समस्येबाबत काहींनी फोनद्वारे प्राधिकरणाला फोनवर तक्रार केली तर अनेकांनी कार्यालय गाठून या दूषित पाण्याच्या पुरवठ्याबाबत तक्रार केली. यावेळी नागरिकांनी अधिकाऱ्यांना दूषित पाण्याचे फोटो आणि व्हिडिओ देखील पाठवले. तरी परिस्थिती जैसे थे आहे, त्यामुळे महाराष्ट्राची तहान भागवण्याचा दावा करणारा महाराष्ट्र जीवन प्राधिकरण वाडीमध्ये पाण्यासह आजाराचा पुरवठाही करू पाहत आहे की काय, असा प्रश्न निर्माण झालाय. राज्यसभेच्या 6 जागांसाठी भाजपाचे 3, शिवसेनेचे 2 आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रत्येकी 1 असे 7 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी आज सकाळपासून महाविकास आघाडी सरकारचे नेते आणि भाजप यांनी प्रयत्न केले. मात्र ही चर्चा फिसकटल्याने राज्यसभेची निवडणूक अटळ झाली आहे. त्यामुळे या निवडणुकीत घोडेबाजार होणार हे निश्चित आहे. राज्यसभा निवडणुकीत भाजपने केंद्रीय मंत्री पियुष गोयल, अमरावतीची अनिल बोंडे आणि कोल्हापूरचे धनंजय महाडिक तर शिवसेनेचे संजय राऊत, संजय पवार यांना संधी दिली. राष्ट्रवादीकडून प्रफुल्ल पटेल तर काँग्रेसकडून इम्रान प्रतापगडी यांना उमेदवारी दिली आहे. राज्यसभेवर निवडून जाण्यासाठी प्रत्येक उमेदवाराला 42 मतांची गरज आहे. त्यानुसार भाजपचे 2, शिवसेनेचे 2, राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे 2 उमेदवार सहज निवडून येऊ शकतात. मात्र भाजपने आणखी एक उमेदवार दिल्यामुळे आता भाजपचे धनंजय महाडिक आणि शिवसेनेचे संजय पवार यांच्यात थेट लढत होईल. राज्यसभा निवडणुकीसाठी कोटा निश्चित करताना विधानसभेतील सदस्यांची संख्या महत्त्वाची असते. महाराष्ट्राच्या विधानसभेत एकूण 288 सदस्य आहेत, त्यातील एक जागा रिक्त आहे. विजयासाठीचा कोटा निश्चित करताना विधानसभा सदस्यांची संख्या भागिले निवडून द्यावयाच्या जागा अधिक 1 असे गणित केले जाते. वेळ झाली आता एका छोट्याशा ब्रेकची. भेटूया ब्रेक नंतर. Bye. सब जानना चाहते हैं, मेरा फेवरेट कलर, मेरा फेवरेट डेस्टिनेशन, मेरी फेवरेट डिश, पर कोई ये नहीं पूछता कि फेवरेट डिश मैं बनाती कैसे हूँ. अरे यार, जिसे टेस्टी खाना पसंद है वो अच्छे टेस्ट तक पहुँच ही जाता है. सुरुचि मसाले, खाने में हो रुचि तो घर लाइए सुरुचि.
अपने सपनों की उड़ान भरने की इच्छा तो हर किसी की होती है, पर पंख भी तो मजबूत होने चाहिए। फ्लाईव्हील एविएशन एकेडमी एक ऐसा इंस्टीट्यूट है जहां पर एयरलाइंस एंड एयरपोर्ट हॉस्पिटैलिटी और टूरिज्म मैनेजमेंट, साथ ही यहां कैंपस इंटरव्यू, गाइडेंस बाय इंडस्ट्री एक्सपर्ट, प्रैक्टिकल ट्रेनिंग एट एयरपोर्ट, एक्सपर्ट फैकल्टी, पर्सनल ग्रूमिंग जैसे कई सारे बेनिफिट्स आप पा सकते हैं। फ्लाईव्हील एविएशन एकेडमी, 1 degree 3 job opportunities। फ्लाईव्हील एविएशन एकेडमी गिव्स यू अ डिग्री और डिप्लोमा विद अ जॉब। फ्लाईव्हील एविएशन एकेडमी, 365 गांधीनगर, LAD कॉलेज स्क्वायर, बिसाइड कर्नाटका बैंक, नागपुर। बॉस ने मीटिंग बुलाई। क्या यार, आदमी की तकलीफ को तो समझो, बार बार उठो बैठो उठो बैठो। जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार, अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल, लोहार समाज भवन के पीछे, महापुष्प सोसाइटी, शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड, नागपुर। कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com। स्वागत। कपिल नगर पोलीस ठाणे हद्दीत 2 अज्ञात आरोपींनी फिर्यादीवर गोळी चालवत त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता। जखमी फिर्यादीस मेयो रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते। या प्रकरणी पोलिसांनी कारवाई करत आरोपींना अटक केली आहे, तर पुढील कारवाई पोलीस करत आहेत। कोर्ट सीमास्थळ अंतर्गत 28 मे रोजी 2 अनोळखी आरोपी इस्मांनी दुचाकीवर येऊन फिर्यादीस जीवे मारण्याच्या उद्देशाने अग्निशस्त्राने जवळून गोळी झाडून पळून गेले। ती गोळी फिर्यादीच्या मानेत रुजल्याने फिर्यादी जखमी झाला। त्यानंतर फिर्यादीला तात्काळ मेयो रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले। तर या प्रकरणी पोलीस आयुक्तालय गुन्हे प्रकटीकरण शाखा युनिट क्रमांक 5 येथे गुन्हा दाखल करण्यात आला। या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पुढे तपास सुरू केला असता प्रथम घटनास्थळावरील विविध ठिकाणी लागलेले CCTV तपासून व तांत्रिक बाबीच्या माहितीचे विश्लेषण करून गुन्ह्यातील आरोपितांचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्यांना फिर्यादीला जीवे मारण्याची सुपारी दिल्याचे निष्पन्न झाले। यावर आरोपी अन्वर यांच्याकडे तपास केला असता आरोपी मुमताज उर्फ पहलवान खान वय 40 वर्ष याच्या माध्यमातून गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार आरोपी मोहम्मद बिलाल यास फिर्यादीकडून होणाऱ्या त्रासामुळे कंटाळून दिले असल्याचे निष्पन्न झाले। या प्रकरणी पोलिसांनी आरोपींना अटक केली असून गुन्हा करण्याकरता वापरलेली चोरीची दुचाकी जप्त केली आहे। बरोबर आहे, रविवारी म्हणजे 28 तारखेला साधारण 10:45 सुमारात कपिल नगर हद्दीत ही घटना घडली होती। कामगार नगरमध्ये की 2 अनोळखी व्यक्तीने मोटरसायकलवर येऊन शकील नावाच्या व्यक्तीला अगदी जवळून फायर केलेला होता। तर 2 दिवस तपासात अँगल थोडा चेंज होता, नंतर मग तांत्रिक याच्यावर तपास करण्यात आला। CCTV फुटेज बघून कॉलर जो होता तो ट्रेस करण्यात आला आणि मग त्याच्यानंतर योग्य मार्गाने तपास करून दोघं आरोपी यांना आम्ही रायपूरवरून आणलेलं आहे। तर रायपूरवरून आणल्यानंतर त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तर त्या प्रकरणाची माहिती अशी आहे की हा जो शकील आहे हा तिथल्या बिलाल नावाच्या व्यक्तीला त्रास देत होता। आता तो त्रास काय कारणावरून देत होता, बिझनेस रायव्हली आहे का काय आहे, पण हा अधूनमधून त्याच्याकडे पैसे मागायचा की मला पैसे दे, आणि त्याच्यामुळे बिलाल जो आहे बिलाल अन्सारी हा त्याला त्रासाला कंटाळला आणि त्याने एक मुमताज खान उर्फ पैलवान म्हणून त्याचा मित्र आहे त्याला सांगितलं की यार हा शकील खूप त्रास देतो आहे। तर मग मुमताज खान याने सांगितलं त्याला की ठीक आहे आपण याचा बंदोबस्त करू। फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे जो मुख्य सूत्रधार आहे बिलाल अन्सारी हा चांगला घरात। VKB न्यूज साठी कॅमेरा पर्सन रोशन बोकडेसह वैदेही चव्हाण यांची रिपोर्ट। मुंबईमध्ये COVID-19 काळात कोरोना योद्धा म्हणून नावाजलेल्या महापालिकेच्या आरोग्य सेविकांनी गेल्या मार्च महिन्यात आझाद मैदान येथे आपल्या काही मागण्यांसाठी आंदोलन केले होते। या समितीचा अहवाल सादर झाल्यावर सकारात्मक निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन आयुक्तांनी दिले होते। आजपर्यंत मनपा आयुक्तांनी दिलेले आश्वासन पूर्ण केले नाही, त्यामुळे आरोग्य सेविकांनी 1 जून पासून आझाद मैदान येथे बेमुदत आंदोलन
म्हणून पुकारले. किमान वेतन वाढ, फंड पेन्शन आणि कायद्याने दिलेले सर्व हक्क द्या अशा आरोग्य सेवकांच्या प्रमुख मागण्या आहेत आणि त्या मिळाल्याशिवाय आंदोलन बंद होणार नसल्याचा इशाराही यावेळी आरोग्य सेविकांनी दिलाय. प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी चुनाभट्टी आरोग्य केंद्रातून कल्पना मात्रे बोलते आणि वॉर्ड प्रतिनिधी आहे. मॅडम, आम्ही 8 मार्चला एक महिला दिनानिमित्त आंदोलन घेतलं होतं की एक चांगला दिवस आहे महिलांसाठी. तर आम्हाला 28 तारखेची तारीख दिलेली इकबाल चहल साहेबांनी की आम्ही तुमची 28 तारखेला मीटिंग घेऊया आणि तेव्हा काहीतरी तुम्हाला निर्णय सांगूया. परंतु त्या निर्णयावर काही अंमलबजावणी झाली नाही, त्याच्यामुळे आम्हाला काय करू. आमच्या मागण्या फक्त मुख्य 12 होत्या मॅडम, पण आम्ही त्याच्यात नाही सगळ्या कमी करून 4 मागण्यावर आलो. आम्हाला वेतन पाहिजे, आम्हाला प्रॉव्हिडंट फंड पाहिजे आणि रिटायर झाल्यात त्यांना काहीतरी पेन्शन. आणि ज्या 2016 CHU लागल्यात ना मॅडम, त्यांना 1 दिवसाचा ब्रेक मिळतो, तो ब्रेक बंद करावा. एवढ्या 4 मागण्या आमच्या मुख्य. तर आम्हाला आश्वासन देऊन तेव्हा आम्हाला आम्ही तो संप माघार घेतला नव्हता, आम्ही स्थगित केला होता की जर निर्णय लागला नाही तर आम्ही पुन्हा घेऊ. तर आता काय गंमत झाली, आम्ही 28 तारखेपासून मॅडम 2 महिने 18 दिवस वाट पाहिली त्यांची, त्यांना फॉलोअप केला, त्यांना भेटी केल्या, पण आम्हाला काही त्यांनी वेळ अजिबात दिली नाही. माझं नाव वनिता मगरे, मी वर्षानगर आरोग्य केंद्राची आरोग्य सेविका आहे. माझं एवढंच सरकारला जोडून विनंती आहे की ज्या आम्ही मागण्या केलेल्या त्या रास्त आहेत, काय अशा वेगळ्या मागण्या नाही आहे. आपण जर प्रायव्हेट कंपनीत जेव्हा कामाला जातो आपला PF जमा होतो. आज आम्ही 30 वर्ष झाले इथं काम करतो, आमचा एकही रुपये जमा नाही आणि रिटायर झाल्यानंतर आमच्या हातात काहीही पडत नाही. तर प्रायव्हेट सेक्टर चांगलं की BMC सेक्टर चांगलं हे दुविधात आहोत आम्ही. ज्यावेळी आम्ही कामाला लागलो त्यावेळी आम्हाला आशा होती काहीतरी होईल म्हणून. आज 30 वर्ष झाले, आता आम्ही रिटायर होणार आहोत. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की ज्या आमच्या मागण्या आहेत त्या रास्त आहे त्या तुम्ही द्याव्यात, बस एवढीच विनंती आहे. भंडारा जिल्ह्यात जवळपास 20 ते 22 लाख क्विंटल रबीधान पिकाचे उत्पादन झाले असताना केंद्र सरकारनं अत्यल्प प्रमाणात धान खरेदी करण्याचे आदेश दिल्याने जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत आलाय. धान खरेदीची मर्यादा अत्यंत कमी असल्याने धान खरेदी केंद्र अवघ्या 2 दिवसात बंद करण्यात आल्याने शेतकऱ्यांना आपले धान खासगी व्यापाऱ्यांना विकण्याची पाळी आली आहे. करिता धान खरेदीची मर्यादा वाढवून देण्यात यावी याकरिता दिनांक 4 जून रोजी केंद्र सरकारचे प्रतिनिधी खासदार सुनील मेंढे यांना शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देणार असल्याचे माजी आमदार चरण वाघमारे यांनी आज भंडारा येथे पत्रकार परिषदेत सांगितले. भंडारा जिल्ह्यामध्ये उन्हाळी धान खरेदीचा जो टार्गेट देण्यात आलेला आहे तो फक्त 4,91,000 क्विंटल धान्याची खरेदी करावी अशा प्रकारच्या केंद्र सरकारकडून सूचना असल्याची माहिती आहे. त्यामुळे कालपासूनच धान खरेदी केंद्र बंद पडलेले आहे. एका शेतकऱ्याकडून 8 क्विंटलच्या वर खरेदी केली जात नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना झालेला उत्पादन लक्षात घेता जवळपास 40 ते 42 क्विंटल धानाचा उत्पादन झालेला असताना आणि दरवर्षी 20 ते 22 लाख क्विंटल धानाची खरेदी असताना फक्त 4,91,000 क्विंटल खरेदीचा टार्गेट दिल्यामुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची पाळी आलेली आहे. त्यांनी समजा जर का खुल्या मार्केटमध्ये धान विकायला नेतो म्हटलं तर 1,100 ते 1,400 रुपये क्विंटलच्या वर त्यांना भाव मिळत नाही आणि तो कर्जबाजारी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून आम्ही आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना निवेदन देण्यासाठी आदरणीय खासदार त्यांचे प्रतिनिधी केंद्राचे प्रतिनिधी खासदार सुनीलजी मेंढे यांना उद्या शेकडो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत निवेदन देणार आहोत. आणि त्या निवेदनामध्ये आमची मागणी असेल की तुम्ही तात्काळ हा टार्गेट वाढवून द्या आणि जेवढा शेतकऱ्यांनी धान उत्पादित केलेला आहे तेवढ्या धानाची या जिल्ह्यामध्ये खरेदी व्हावी. महाविकास आघाडीच्या नेत्यांचा काल देवेंद्र फडणवीसांना निरोप आला की तीनही पक्षाचे नेते भेटायला येणार आहे. त्यानुसार आज तीनही पक्षाचे नेते भेटायला आले. आमच्या पक्षाच्या वतीने देवेंद्र फडणवीस आणि मी होतो. राज्यसभेची निवडणूक 10 जून रोजी होणार आहे, त्यामुळे आमचा आग्रह आहे की राज्यसभेच्या भाजपाला 3 जागा मिळाव्या आणि विधान परिषदेच्या निवडणुकांच्या बाबतीत काही विचार करता येईल. नेत्यांनी खूप चर्चा झाल्यावर तोच प्रस्ताव मांडण्यात आला की भाजपने राज्यसभेचा 3रा उमेदवार घेतला आणि विधान परिषदेच्या भाजपाचा 4चा कोटा आहे, त्याऐवजी 5वी जागा आम्ही देऊ. आम्ही सांगितलं की आमचा राष्ट्रीय पक्ष आहे आणि राज्यसभा जास्त महत्वाची असते, असे मत भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलंय. महाराष्ट्र विकास आघाडीच्या नेत्यांचा काल माननीय देवेंद्रजींना निरोप आला की सकाळी तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते भेटायला येणार आहेत. त्याप्रमाणे माननीय छगन भुजबळ साहेब, माननीय अनिल देसाई साहेब आणि माननीय सुनील केदार साहेब असे तिघेही 3 पक्षाचे ज्येष्ठ नेते आले होते. आमच्या
पक्षाच्या वतीने माननीय देवेंद्रजी आणि मी होतो. राज्यसभेची निवडणूक 10 तारखेला होणार आहे. आज दुपारी 3 वाजेपर्यंत माघारी आहे. गेल्या साधारणतः 20 वर्षाची ही परंपरा आहे की राज्यसभा विधान परिषद निवडणुकांमध्ये जर निवडणुका झाल्या तर प्रचंड क्रॉस वोटिंग होतं, गोंधळ निर्माण होतो आणि त्यामुळे बिनविरोध निवडणुका घेण्याची एक परंपरा गेल्या काही वर्षांची आहे. परंतु ज्यावेळेला बिनविरोध होते त्यावेळेला लॉजिकल बिनविरोध होते, तथ्यांच्या आधारे वस्तुस्थितीच्या आधारे बिनविरोध होते. आणि त्यामुळे आमचा स्वाभाविकपणे आग्रह आहे की राज्यसभा ही भारतीय जनता पार्टीला 3 जागा मिळाव्यात आणि विधान परिषदेच्या निवडणुकांच्या बाबतीमध्ये काही विचार करता येईल. जालना शुल्लक वादातून भर दिवसा एका इसमाला पेट्रोल टाकून जिवंत जाळण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या घटनेत संबंधित व्यक्ती 50% भाजला असून त्याच्यावर औरंगाबाद येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. शहरातील टाउन हॉल भागात सुरू असलेल्या इमारत बांधकामाच्या ठिकाणी शुल्लक कारणाच्या वादातून पेट्रोल अंगावर टाकून पेटवून देण्यात आलं. संबंधित घटनेचा थरार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. मंडळ नामक व्यक्ती इमारतीच्या वाहन पार्किंगमध्ये खुर्चीवर बसून तेथील कामगारांसोबत चर्चा करत होता. तेवढ्यात पाठीमागून आलेल्या देशमुख नामक व्यक्तीने तुकाराम मंडळ यांच्या अंगावर पेट्रोल टाकून त्यांना पेटवून दिले. अचानक झालेल्या या प्रकारामुळे एकच गोंधळ उडाला. त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांनी मंडळांना लागलेली आग विझवली आणि तातडीने त्यांना औरंगाबाद येथे हलविण्यात आले. तर VKB मराठी न्यूज मध्ये आता एवढंच. उद्या पुन्हा भेटूया नवीन घडामोडींसोबत. बघत रहा VKB न्यूज. नमस्कार.